नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्लॉगरआर्या। मित्रांनो, गणेशपुरी हे नित्यानंद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं स्थळ आहे। अशा फेमस असलेल्या गणेशपुरीमध्ये दिनूच्या वडापावची चव चाखायला आज आपण जाणार, चला तर जाऊया। मित्रांनो, गणेशपुरी हे नित्यानंद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले स्थळ आहे। ह्या गणेशपुरीमध्ये तुम्ही पाहू शकता बाबांचे भव्य असे मंदिर। मित्रांनो, याच मंदिराकडे येताना गणेशपुरी फाटा असे तुम्हाला बोर्ड दिसेल। त्याच बोर्डाच्या बाजूला दिनूचा वडापाव, तिथे त्याची छोटीशी गाडी आहे। तर तिथेच आपण आज जाणार आहोत। चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया। बटा वड्याचा जो मसाला आहे तो तुम्ही घरीच बनवता का? हो हां हो, घरीच। हे बेसन पीठ आपल्या चण्याच्या डाळीचा, असं रेडीमेड नाही, स्वतःच डाळ घेऊन घरी म्हणजे चण्याची डाळ ही घरी घरी आणून हां, आणि मग तिचं पीठ करून मग तुम्ही वापरता। अति उत्तम। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो मसाला आहे याची सिक्रेट रेसिपी ते कोणाला सांगत नाहीत, पण त्यांच्या वड्यांना एवढी अप्रतिम चव असते की येणारे भाविक आणि तीर्थक्षेत्राला भेट देणारे भाविक इथं वडापाव खाल्ल्याशिवाय पुढे जात नाही। दिनेश भाऊ, तुम्ही हे मंचुरियन वगैरे पण ठेवता? हो, मंचुरियन, समोसा आणि बटाटा भजी, कांदा भजी। हां, बोला तुम्ही। नाही, चांगला असतो, टेस्टी आहे, मस्त वडापाव। तुम्ही कुठून येता? मी कामावरून येतो। कामावरनं आले तर इथं वडापाव खाल्ल्याशिवाय पुढे जात नाही। म्हणजे ते नाही, छान असतो, सुरेख, मस्त टेस्टी असतो आणि हायजेनिक असतं, स्वच्छता असते।